शहर म्हणजे गोंगाट, रहदारी, टोलेजंग इमारती, सुखाचे चार क्षण जगणं विसरलेली माणसं, आधुनिकीकरणाचा झंझावात, सोयी सुविधांची चंगळ आणि बेधुंद जगणं. मात्र या साऱ्याला अपवाद असणारं, आपल्या सुशेगाद जीवनशैलीची प्रचिती देणारं मांडवी आणि अरबी समुद्राच्या काठावरचं ऐतिहासिक शहर म्हणजे पणजी. गाव तिथं 24 तास मध्ये आज आपण पाहणार आहोत गोव्याची राजधानी पणजी. राजधानीचा दर्जा मिळालेलं हे सर्वात जुनं शहर. याशिवाय अनेक वैशिष्ट्य पणजीला लाभली आहेत. तर मग चला पाहूया गोव्याची राजधानी पणजी. स्वतःमध्ये तल्लीन होऊन अरबी समुद्राकडे धावणाऱ्या या मांडवी किनाऱ्याचा मोह अनेकांना झाला. कदम आदिल शहा पोर्तुगीजांनी त्याच्यावर आपला हक्क सांगितला. त्यातल्या प्रत्येकानं आपल्या वास्तव्यात पणजीवर आपली स्वतःची अशी मोहर उमटवण्याचा प्रयत्न केला आणि प्रत्येक वेळी पणजीवर नवा साथ चढला. अरबी समुद्र आणि मांडवीच्या मिलनाचा भाग म्हणून कदंबांनी पहाजनी काली असं नाव दिलं. पुढे याच पहाजनीचा अपभ्रंश पणजी झाल्याचं मानलं जातं. कदंब सत्तेनंतर इथे विजापूरच्या आदिलशहाची सत्ता होती. याच काळात युसुफ आदिलशहानं या संगमावर आपला पॅलेस बांधला. तब्बल 5 शतकांनंतरही हा वाडा पणजीच्या प्रवेशावर आजही दिमाखात उभा आहे. पर्शियन, ओटोमन, तुर्की आणि डेक्कनी अशा 4 वास्तुकलांचा मिलाफ म्हणजे हा राजवाडा. मंगळूरी कौलांच्या या वास्तूला आदिलशहानं 4 चांद लावलेत. मदम काळामध्ये पणजीला पहाजणी खणी असं म्हणत होतं. ते शिलालेख आणि ताम्रपत्र वगैरे आहेत राजा जयकेशीची. नंतर आपल्याला पणजी इथे मंदिरं होती आणि नंतर आदिलशहाच्या काळात इथे आदिलशाह पॅलेस म्हणून आहे. इट वॉज सराउंडेड, इट वॉज अ आयलंड पॅलेस अँड इट वॉज बिल्ड बाय द आदिलशाह. आणि नंतर पोर्तुगीजांनी आदिलशाहकडून पणजी घेतली, पूर्ण गोवा घेतलं. ते 1510 पणजे इज लोकेटेड ऑन द तिसवाडी आयलंड, विच इज अ ब्युटिफुल आयलंड अँड ऑलमोस्ट इट इज लाईक अन आयलंड सिटी इफ यू गो टू सी. आणि सगळ्यात महत्वाचं ठिकाण इथलं म्हणजे ऐतिहासिकच्या दृष्टीने इट इज आदिलशाह पॅलेस. 1843 मध्ये ओल्ड गोव्याला असणारी राजधानी पणजीला हलवल्यानंतर पोर्तुगीज व्हॉइस रॉय हे अधिकृत निवासस्थान बनलं. काही दिवसांपर्यंत गोव्याच्या राजकारणाची सूत्र इथूनच हलत होती. आत्ता नवी विधानसभा बांधली आणि त्या ठिकाणूनच राज्यकारभार सुरू झाला. या कदंबकालीन शहराला राजधानीचा दर्जा मिळून 250 वर्ष पूर्ण होत आहेत. 22 मार्च 1843 पोर्तुगीज राणी डोना मारियानं या शहराला राजधानीचा दर्जा दिला. त्या अर्थानं पणजी देशातली सर्वात जुनी राजधानी आहे. गोव्याची राजधानी म्हणून पणजी इंटरनॅशनल लेवलवर सुद्धा प्रसिद्ध आहे. मांडवीच्या तीरावर वसलेली एक भलं मोठं असं शहर नाही, छोटंसं शहर आहे, पण अतिशय सुंदर. आणि इनफॅक्ट आम्ही त्याला वारसा सिटी म्हणजे वारसा शहर म्हणून डिक्लेअर करण्यासाठी गव्हर्नमेंटकडे मागणी केली आहे. बिकॉज इट शूड बी डिक्लेअर्ड एज अ हेरिटेज सिटी नॉट ओनली ऑफ गोवा बट द होल ऑफ इंडिया. पणजीच्या इतिहासात उडी मारली की आपल्याला अनेक नवनव्या बाबी लक्षात येतात. सध्याच्या पणजी शहराजवळचं तालेगाव, शेतकरी आणि मच्छीमार बांधवांचं हे छोटंसं गाव. अनेक ठिकाणी दलदल असणाऱ्या या गावात अनेक वाडे होते. 1510 पोर्तुगीज गोव्यात आले त्यावेळी मांडवीच्या वाळूच्या बारमध्ये अडकून पडल्यावर इथल्या गावकऱ्यांनी त्यांना अन्न पाण्याची मदत केली. म्हणून पोर्तुगीजांनी इथल्या चर्चसह अनेकांना विशेष दर्जा दिला आणि मदतही केली. याच पोंतेने सारतात मळा भागामध्ये पोर्तुगीजांनी सुरुवातीला आपल्या वसाहतीला सुरुवात केली. हा कालखंड 1830 या कालखंडामध्ये उभारलेली अनेक घर आजही सुस्थितीत इथं आहेत.
पोर्तुगीजांनी हा भाग जिंकल्यानंतर या कस्टम हाऊसची निर्मिती केली. या शहरातून पूर्वेकडच्या देशांशी व्यापार होत होता याचे अनेक पुरावे मिळतात. समुद्रावरील लोकांकडून अधिकाधिक कस्टम गोळा करणं हेच त्यांचं काम. 400 वर्षांपूर्वी उभारलेलं हे कस्टम हाऊस पणजीत आजही उभं आहे. सध्या हे देशातलं एकमेव कस्टम म्युझियम म्हणून प्रसिद्ध आहे. त्याकाळी पोर्तुगीजांची राजधानी जुन्या गोव्यात होती. मात्र 1820 दरम्यान सातत्यानं प्लेग आणि साथीच्या रोगानं हैराण केलं होतं, म्हणून त्यांनी राजधानी पणजीला हलवली. पोर्तुगीजांनी पणजीला रिसायकल सिटीची ओळख दिली. राजधानी हलवताना त्यांनी आरामासोबतच त्या ठिकाणच्या अनेक वास्तूंचे अवशेष नवीन गोव्यात आणले आणि त्यातून नवीन गोव्याची निर्मिती झाली, तीच ही पणजी. आज अनेकांना माहीत नसेल, पणजी या तालेगाव सारख्या छोट्या गावाचा एक भाग होती. पोर्तुगीजांनी आपलं कस्टम ऑफिस पणजीला हलवलं आणि पणजी हळूहळू आकार घेऊ लागली. पणजीतला हा फोंतेनस मळा भाग पाहताना आपल्याला युरोपात असल्याचा भास होतो. इथल्या घरांची रचना युरोपियन आहे. घरासमोरील सुंदर कलाकुसर, वेगळाच लुक देणाऱ्या खिडक्या आणि ऐशोआरामी बाल्कनी, आकर्षक रंगसंगती, उंच दरवाजे आणि भव्य वास्तू सहजच कुणालाही प्रेमात पाडायला लावतात. म्हणूनच तर परदेशी पाहुण्यांची इथे मोठी येजा असते. अनेक जण या परिसराला आवर्जून भेट देतात आणि आपलं फोटो सेशन करून घेतात. गोव्या म्हटलं की प्रत्येक वर्ल्ड मधली लोक गोव्याकडे का अट्रॅक्शन होतात, मेन म्हणजे त्याच्यात नॅचरल ब्युटी, त्याच्यातला बघितला समुद्रकिनारा आणि लोक आहे ते काइंड हार्टेड आहे, एक दयाळू आहे आणि हेल्पफुल आहे. पोर्तुगीज कालीन वास्तू, कला आणि त्यांच्या जीवनशैलीचं दर्शन करायचं असल्यास इथे एकदा तरी भेट द्यायलाच हवी. गोमांतकीय शैलीतील बलकाव घरही नजरेस पडतात. इथल्या अल्तिनो टेकडीच्या बाजूला उभारलेलं हनुमानाचं मंदिरही अनेकांचं लक्ष वेधून घेतं. या मंदिराची रचना नवभारतीय पद्धतीची असून ते उत्तम वास्तुकलेचा नमुना आहे. त्यात मंदिराची रंगसंगती अधिक उठावदार असल्यानं ते कायमचं स्मरणात राहतं. पणजीत आल्यावर या पणजी चर्चच्या पायऱ्यांवर बसून फोटो सेशन केल्याशिवाय पर्यटक परत जात नाहीत. पोर्तुगीज बॅरेक्यू शैलीतलं बांधकाम आणि दमछाक करणाऱ्या विस्तृत पायऱ्या देशी विदेशी पर्यटकांना आकर्षित करतात. 1510 मध्ये पोर्तुगीज गोव्यात आले आणि पुढे 1619 मध्ये या चर्चच्या बांधकामाला सुरुवात झाली. हा चर्च अनेक अर्थानं वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्यापैकीच एक म्हणजे या चर्चवरची बेल आशिया खंडातली सर्वात मोठी बेल आहे. पणजीत 1541 दरम्यान सेंट आवर लेडी इमिक्युलेट चॅपलची निर्मिती करण्यात आली. शेजारी सिमेंट्री होती. पुढे 1615 मध्ये नव्या चर्चच्या निर्मितीला सुरुवात झाली आणि हे भव्य चर्च उभारलं गेलं. या चर्चवर 2 बेल असून यातली एक बेल आशिया खंडातल्या दुसऱ्या क्रमांकाची मोठी बेल आहे. तिची उंची 4.5 फुटांची आहे. इथे दररोज बहुभाषिक प्रार्थना होतात. पोर्तुगीज शैलीतल्या या चर्च मधील रचना आणि कलाकुसरही तितकीच सुंदर आहे. पणजी मध्ये एक कस्टम हाऊस होतं, म्हणजे अल्फांदेगा म्हणतात त्याला पोर्तुगीजचं, जे पोर्तुगीजनी इथं स्थापित केलं होतं. कारण त्यांना समुद्रावरचे जे टॅक्स यायचे होते ते कलेक्ट करायला गोव्यामध्ये त्यांना हेडक्वार्टर होता त्यांचा. पण हे जे लोक तिथं कामाला यायचे ते सर्व यायचे तालिगावमधून, आणि तालिगावहून ते चालत इथं यायचे आणि पणजी ही मग घडली. मग म्हणजे पुष्कळ वर्षाने घडली. या चर्च पासून जवळच आर्च बिशप यांचं पॅलेस आहे. अल्तिनोवर या पॅलेस निर्मिती 1894 साली झाली. नियो क्लासिकल दरवाजे आणि कॉलमनी भव्यतेचा मुलामा दिलेली ही वास्तू
गोव्याच्या धार्मिक आणि सांस्कृतिक संदर्भातून महत्वाची आहे. पणजीतल्या चर्च इतकाच इथल्या महालक्ष्मीची ख्याती जुनी आहे. हे एकमेव मंदिर पोर्तुगीज राजवटीत उभारलं गेलंय. पोर्तुगीजांच्या जुलमी राजवटीमध्ये हिंदू धर्म त्यांच्या चालीरीती त्यांच्या देवदेवता यांच्यावरती कडक निर्बंध होते. अशा स्थितीतही या मंदिराची 200 वर्षापूर्वी स्थापना झाली. आज हे मंदिर प्रसिद्ध आहेच, शिवाय ही महालक्ष्मी पणजीची कुलदेवता म्हणून प्रसिद्ध आहे. 1818 या भागातल्या लोकांनी महालक्ष्मीचं मंदिर उभारण्यासाठी व्हॉइस रॉयकडे परवानगी मागितली. त्यांनी ती दिली, पण मंदिर गावाच्या बाहेर उभारावं अशी अट घातली. ती देखील मान्य करत मंदिराची उभारणी झाली. महालक्ष्मीची मूळ छोटी मूर्ती बदलून आता मोठी मूर्ती स्थापन केली आहे. या मंदिराची रचनाही सुंदर आहे. या मंदिर परिसरात राधाकृष्ण आणि अष्टविनायकाची मंदिर आहेत. महालक्ष्मीचं मंदिर एकमेव असं मंदिर जे गोव्यामध्ये आहे ते पोर्तुगीज काळात बांधलं होतं. नाहीतर सगळी मंदिरं पोर्तुगीज काळात तोडली गेली आणि हिंदू आणि मुस्लिमना कन्वर्ट करून ख्रिश्चन केलं गेलं. पण महालक्ष्मीचं एकमेव मंदिर जे पणजीच्या लोकांनी इथे बांधलं 1818 आता 200 वर्षं ते पूर्ण करणार. एक जागा होती आराडी म्हणून, म्हणजे आता जे जिथं आमचे महालक्ष्मी देऊळ आहे तिथं, ते एका सिनारी फॅमिलीचं होतं. त्याच्याकडून जागा मागून ती मूर्ती पहिली घाणेकर यांच्या घरी नेऊन ठेवली. आता ज्या जागेवर ठेवली होती त्या रूमला सोमवारची कूड म्हणतात, तिथून ती नेऊन मामाई कामतच्या घरी ठेवली, कारण मामाई कामतनेच त्यांना परत आणायला हे केलं होतं. आणि तिथून आता जुलै 1818 पणजीमध्ये पहिलं देऊळ स्थापित झालं, ते महालक्ष्मी देवीचं. आज जर बघितलं तर ते सेंटरला आहे आणि सिटी तिच्या भोवती आता डेव्हलप झालेली आहे. पणजी अनेक अर्थानं वैशिष्ट्यपूर्ण आहे. गोवा मुक्तीनंतर नव्यानं उभारलेली कला अकादमी उत्कृष्ट वास्तुकलेचा नमुना आहे. सांस्कृतिक संपन्नतेची रक्षक असणारी ही अकादमी खऱ्या अर्थानं कला शब्दाला न्याय देणारी आहे. चार्ल्स कुरियांच्या कल्पनेतून साकारलेली ही वास्तू कलाकारांबरोबर पर्यटकांनाही विसावा देते. शेजारील महावीर गार्डन बच्चे कंपनीला बागडण्याचं खुलं आव्हानच देत असतं. सुरूच्या झाडांनी भरलेलं हे उद्यान पणजीचं वैभवच आहे. मांडवी इथे अरबी समुद्राला मिळते. या ठिकाणावर आपण ठिकाणाला आपण मिरामार बीच म्हणतो. अशी सिटीमध्येच बीच आहे. नंतर पुढे दोनापॉलचा बे आहे, आयलंड रॉक आयलंड आहे. कांपाल एरिया इज व्हेरी ब्युटिफुल. पणजी 22 मार्च 1843 पोर्तुगीज गव्हर्नमेंटने ती गोव्याची राजधानी कॅपिटल म्हणून डिक्लेअर केलं. या कंपाल रोडवरून थोडं पुढे गेलं की गोव्याची ओळख असणारी दोन ठिकाणं आपल्याला दिसतात. पणजीकर आणि पर्यटकांना आपल्या उबदार कुशीत घेणारा मिरामार किनारा आणि डोनापावला बीच. कुठल्याही संध्याकाळी हक्कानं पावलं वळवावीत आणि समुद्राची गाज ऐकत बसावं अशी ही ठिकाणं पणजीला लाभली आहेत. बहुत अच्छा लग रहा है. बेसिकली बहुत क्लीन, बहुत खुली हुई जगह है. दिल्ली में रह करके आपको पानी देखने को नहीं मिलता है, तो काफ़ी टाइम बाद इतने खुली एरिया में फिशेस है, वाटर है, पीपल आर अराउंड और फेस्टिव सीजन है, तो बहुत अच्छा लग रहा है. ये ग्रीननेस काफ़ी अच्छी है और न्यूयॉर्क का तो एक विशेष त्यौहार के टाइप में होता है यहाँ पर, और आई एम फीलिंग वेरी नाइस गुड. सांस्कृतिक वारसा लाभलेल्या या शहरात अनेक मोठे उत्सव भरतात. पोर्तुगीजांपासून चालत आलेला कार्निवल आपल्याला थेट युरोपात नेतो. त्या काळातील किंग मोमोची राजवट सर्वांनाच आपलीशी वाटते. खा, प्या आणि मजा करा असा या किंग मोमोचा संदेश असतो. तो कुणाला आवडणार नाही. कष्टकरी समाजाच्या सुगीच्या दिवसानंतर येणारा शिमगोत्सव सर्वांना ताल धरायला लावतो. मग होसायचा हा जल्लोष पुढे आठवडाभर चालतो.
गोविंदा गोपाळांच्या जयघोषात लहान थोर अत्यंत तन्मयतेने सहभागी झालेले असतात. इथे आपले मारुतीची जत्रा होते, महालक्ष्मीचा सप्ताह होतो, मग पॅनजिम चर्चचं फिस्ट होतं 8 डिसेंबरला, मग कार्निवाल असतो, आता फेब्रुवारीमध्ये कार्निवाल होणार. भारताच्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं पणजी हे कायमचं स्थान बनलंय. त्यानिमित्तानं जगभरातील चंदेरी दुनियेतील सेलिब्रिटी पणजीत दाखल होतात. हा महोत्सव ज्या जागेत भरतो ते आशिया खंडातील सर्वात जुनं हॉस्पिटल होतं, हेही पणजीचं वैशिष्ट्य. आता तर गोवाच आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ बनलंय, त्यामुळे पर्यटकांना आकर्षित करणाऱ्या अनेक बाबी इथे आल्या आहेत. आंतरराष्ट्रीय ब्रँडची वस्त्र, मद्य, कसिनो, हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, क्लब पणजीत आता उपलब्ध आहेत. त्याचा ताण पणजीवर येणं स्वाभाविक आहे. निसर्गाची आप राखून वसलेल्या या शहराचा विकास करताना निसर्गाची कमीत कमी झीज होईल याची काळजी घेऊन पणजीचा वारसा जपणं गरजेचं आहे. चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.